नमस्कार. आज आपण अगदी कमी आणि आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात तळल्यावर डबल होणारे असे कुरकुरीत, चवदार आणि टिकाऊ तांदळाचे वाफवलेले पापड करूया. आणि तुम्हाला जर मी बनवलेले पापड आवडले तर मग हा व्हिडिओ जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे 1 वाटी तांदूळ अगदी आपल्या रोजच्या जेवणातले तुम्ही घेऊ शकता. या प्रमाणात साधारण 22 ते 25 पापड तयार होतील. हे तांदूळ 2 पाण्यात स्वच्छ धुवून 7 ते 8 तास पाण्यात भिजत ठेवावे. साधारण तुम्ही रात्री जर का हे भिजत ठेवले तर ते दुसऱ्या दिवशी पापड बनवण्यासाठी तयार भिजलेले तांदूळ मिळतील आपल्याला. त्यानंतर जास्तीचे पाणी बाजूला काढून मिक्सरमध्ये भिजवलेले तांदूळ आणि अर्धा चमचा मीठ घालून अगदी कमी पाण्यात बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने घट्ट पेस्ट झाली पाहिजे. वाटताना पाणी अगदी जपून, कारण जास्त पाणी झाले तर पापड वाफवताना थेंब पडल्यासारखे वाफवले जातील. मिक्सरमधून पीठ एका टोपात काढून घ्यावे. आता आपण पापड बनवण्यासाठी तयारी करूया. एका स्टीलच्या टोपात पाणी उकळण्यासाठी गॅसवर ठेवू. 1 वाटीत चमचाभर तेल, पुसण्यासाठी सुका कपडा, 4-5 ताटल्या आणि परातीत गार पाणी घेऊया. ताटलीच्या मागच्या बाजूला तेलाचे बोट फिरवावे आणि अर्धा चमचा पीठ त्यावर टाकून हातावर ताटली आपटून पीठ अशा प्रकारे गोल पसरवून घ्यावे. आणि उकळत्या पाण्याच्या टोपावर ठेवावे. अगदी अर्ध्या मिनिटात आपला पापड तयार होईल. तोपर्यंत आपण दुसऱ्या ताटलीवर तेलाचे बोट फिरवून पीठ गोल पसरवून घेऊ. अर्ध्या मिनिटानंतर टोपावरची ताटली काढून थंड पाण्याच्या परातीत टाकावी. परातीतली ताटली गार झाल्यावर हलक्या हाताने सुरीने सगळ्या बाजूने पापड काढून घ्यावा आणि प्लास्टिक पेपरवर वाळण्यासाठी ठेवावा. परातीतल्या पाण्यातून काढलेली ताटली चांगली पुसून घेऊन आधी दाखवल्याप्रमाणे पापड बनवावेत. परातीतले पाणी गरम झाले तर त्यात बर्फाचे तुकडे टाकून पाणी गार करून घ्यावे. अशा पद्धतीने तयार झालेले पापड 1 ते 2 दिवस उन्हात कडक वाळवून घ्यावेत. हे पहा, आपले पापड तयार, एकदम कडक आणि पारदर्शी. हे आता आपले तयार झालेले पापड आपण तळून बघूया कसे डबल फुलतात. हे आता आपण मोडून बघूया कुरकुरीतपणा पाहण्यासाठी. आता उन्हाळा आहे आणि लॉकडाऊनही आहे, त्यामुळे तुम्ही हे पापड नक्की करून पहा. घरीच राहा आणि सुरक्षित राहा.